साठी परमेश्वर विजयवरती उभारे सगळी तुम्हाला माहिती आहे. एकोणत्याची शॉर्टकट मध्ये सांगतो तुम्हाला, पुढील जो द्वार होता मात्र त्याच्या आयुष्यामध्ये परिवर्तन झालं. त्याच्या थोड्याच पूर्ण गावामध्ये याची सुद्धा मुलगा होता, मुलगा होता, पण तो त्याच्या आयुष्यामध्ये परिवर्तन झाला आणि तो सर्वोत्तम आईबद्दल आईबद्दल सर्वोत्तम भक्त म्हणून स्वतः परमेश्वरासाठी यावा लागला. त्याची भक्ती साठी तो आईबद्दलची सेवा करत होता, त्याचा मागायचा नाही. आणि तिथे तेव्हा साक्षात परमेश्वर म्हणजे तिथे असं सांगतात की कृष्ण त्यावेळेला आले होते त्याच्या शोधात, कोणाच्या रुक्मिणीच्या शोधात, इंद्रवना. आणि तिथेच त्याने इंद्रवनामध्ये इंद्रव नावाच्या राक्षसाचा सुद्धा वध केला. आणि मग त्याने ऐकलं की बाबा एक दलित नावाचा भक्त आहे, त्याची ख्याती खूप वाढली. तेव्हा ते कोण आहे ते बाहेर जाऊ म्हणून ते आले. आणि दलिताची सेवा सर्व सुरू होती. आणि त्याने म्हटलं मला तुझ्याशी बोलायचं आहे, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तुम्ही काय म्हणा, वेट आय दिसी काय म्हणा, तुझा म्हटलंशी काय म्हणते बोलली काय नाही. बाबा ते ट्रान्सलेट केलं, बाबा त्याचा अनुवाद केला. म्हणजे नाही नाही मी व्यस्त आहे, सेवेमध्ये आहे म्हटलं का, तुम्ही थोडा वेळ वेट करा. आणि मग त्याने अशी वेट करू शकली. आणि तेव्हापासून कसे आहेत कसे आहेत ते पांडव परमात्मा उभे आले, साक्षात पंढरपुरात आले. आणि ते आजपर्यंत सर्व भक्तांना दर्शन तिथे देत आहेत, पुन्हा पंढरपुरात. तर वारी जेव्हा तिथून निघाली, वारी निघाल्यानंतर जेव्हा पंढरपुरामध्ये प्रवेश करते तेव्हा सर्वजण चंद्रभागेत स्नान होते. तुकामागे चंद्रभागेचे स्नान, तुकामागे निदान. गरम आनंद तुकदा करता चंद्रभागेचे स्नान, एवढं पावित्र्य त्या पाण्यामध्ये आहे. तर चंद्रभागेचे स्नान करतात, पुंडलिकाचं दर्शन करतात, नगर प्रदक्षिणा करतात, विठ्ठलाचं दर्शन देतात. आणि ऐसा वेदून आधी काला लाभा तिथे गोपाळपूर मध्ये भाग आहे पंढरपुरामध्ये, तिथे सर्व जे वाटले आहे ते एकत्र होतात आणि तिथे कला करतात, एकमेकाला कला बोलवतात. आणि मग हा जो सर्व आनंद आहे तो दगडात न मावणारा असा आनंद आहे, कारण की काही वाचिक मानसिक तर या वाईच्या माध्यमातून होतो. आणि ऐसा वेदून आधी काही काला लाभा असं म्हणतात की रुक्मिणीला मिळवण्यासाठी कृष्णाने तेव्हा सर्व असा विवाही उभा असा विवाही उभा असा विवाही
त्या पांडुरंगाने एकच निर्धार दिला आहे की तो स्वतः आठ घेऊ आणि कडेवर आठ घेऊ तो आहे. Thank you.
Thank you.